कांड्यात मालिश केल्यार हाडान त्यांच्या एकदम बोरी कोटाय दिता खोबरे पयले आमी बोटान सुकोया चितून चुवेकार हुशार काडून खोबरे आम्ही कार्नावालाक चलया खोबरे घेऊन तेल कशें काडचें आमी दाखोवया चोरे रेंदेर नाल काड आमच्या आंगूर पायज माड नाल्लाचे सोंडाचे काट्याचे खोबऱ्याचे वस्तू करून हुशार आमी ओरात सुयेकार
जाऊया आमचो काजू सांभाळया आणि सांगा तन काढया काजूची फेडी आम्ही एकट्या जाऊया आमचो काजो राखोया आणि सांगा तन काढया काजूची फेडी